हाय नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं एडू गाथामध्ये परत स्वागत करतो. आज आपण बघणार आहे केमिकल रिएक्शन्स अँड इक्वेशन्सचा आजचा आपला लास्ट पार्ट आहे. ठीक आहे, आजच्या पार्टमध्ये आपल्याकडे परत दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, खूप महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. सगळ्यात पहिले ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन्स अँड इफेक्ट्स ऑफ ऑक्सिडेशन रिएक्शन इन एव्हरीडे लाईफ. ठीक आहे, इन द फर्स्ट पार्ट, इन द फर्स्ट टॉपिक विच इज ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन्स, वी हॅव टू सी four major topics, that is oxidation, reduction, oxidizing agent, reducing agent. So let's start with the first topic, which is oxidation. So what do we mean by oxidation? Basically oxidation refers to addition of oxygen or removal of hydrogen. ठीक है, addition of oxygen is also termed as oxidation or removal of hydrogen is also termed as oxidation. ठीक है, now let's see what is reduction. Reduction is opposite of the oxidation, that is addition of hydrogen is called as reduction and removal of oxygen is also called as reduction. काय म्हणलो मी? addition of hydrogen is also called as reduction or removal of oxygen is also called as reduction. ठीक है, then the third is oxidizing agent. What is the third topic, which is oxidizing agent? ठीक है, the substance which gives the oxygen for oxidation is called as oxidizing agent. The substance which gives the oxygen for oxidation, असा substance जो oxygen provide करतो कशासाठी? oxidation करण्यासाठी, त्या substance ला आपण म्हणणार आहे oxidizing agent. Or the substance which removes the hydrogen is also termed as oxidizing agent. ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे असं पण सांगू शकतो आपण, असा सबस्टेन्स जो हायड्रोजनला रिमूव्ह सुद्धा करतो त्याला पण आपण ऑक्सिडायझिंग एजंट सांगू शकतो. देन व्हॉट डू वी मीन बाय रिड्युसिंग एजंट? इट इज एक्झॅक्टली ऑपोजिट ऑफ द ऑक्सिडायझिंग एजंट, दॅट इज द सबस्टेन्स विच प्रोव्हाइड्स द हायड्रोजन फॉर रिडक्शन. असा सबस्टेन्स जो हायड्रोजनला प्रोव्हाइड करतोय कशासाठी? रिडक्शनसाठी. अँड द सबस्टेन्स विच रिमूव्स द ऑक्सिजन इज ऑल्सो कॉल्ड एज रिडक्शन. आणि असा सबस्टेन्स जो ऑक्सिजनला रिमूव्ह करतो किंवा काढतो ह्याला सुद्धा आपण काय म्हणणार आहे? रिड्युसिंग एजंट्स. कळलं तुम्हाला? ऑक्सिडेशन, रिडक्शन, ऑक्सिडायझिंग एजंट अँड रिड्युसिंग एजंट. नाउ विथ द हेल्प ऑफ टू एक्झाम्पल्स I will explain you what is oxidation, reduction, oxidizing agent and reducing agent. So consider the first example in which hydrogen sulfate in which H2S is reacted with Cl2 to form S plus 2HCl. ठीक आहे, एकदम नीट लक्ष देऊन बघा. यामध्ये H2S plus Cl2 रिएक्ट झालाय टू फॉर्म S plus 2HCl. ठीक आहे, आता यामध्ये बघा तुम्ही H2S चा S राहिलाय, H2S मधून फक्त S राहिलाय म्हणजे काय केलंय? बरोबर, हायड्रोजन गेलाय. सो हायड्रोजन गेलाय म्हणजे काय झालंय? रिमूव्हल ऑफ एच. रिमूव्हल ऑफ एच ला काय म्हणतो आपण? ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशनच्या डेफिनेशन मध्ये सांगितलं होतं रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज ऑल्सो टर्म्ड एज ऑक्सिडेशन. मग हे काय झालंय? ऑक्सिडेशन प्रोसेस आहे. ठीक आहे, नाव Cl2 चं काय झालंय? 2HCl म्हणजे Cl2 मध्ये H ऍड केलंय. सो ऍडिशन ऑफ हायड्रोजन झाला. ऍडिशन ऑफ हायड्रोजनला काय म्हणतो आपण? रिडक्शन म्हणतो. काय म्हणतो ऍडिशन ऑफ हायड्रोजनला? रिडक्शन म्हणतो. कळलं तुम्हाला? नाव Cl इज ऑक्सिडायझिंग एजंट. वाय Cl इज ऑक्सिडायझिंग एजंट? बिकॉज Cl ऑक्सिडायझिंग एजंट काय आहे? कारण की Cl काय करतोय? H2S मधून H काढतोय. Cl इज रिमूव्हिंग द हायड्रोजन फ्रॉम H2S, सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज ऑक्सिडायझिंग एजंट. ऑक्सिडायझिंग एजंटच्या डेफिनेशन मध्ये सांगितलं होतं द सबस्टेन्स विच रिमूव्स द हायड्रोजन इज ऑल्सो कॉल्ड एज ऑक्सिडायझिंग एजंट. मग हा Cl काय करतोय? ह्याच्यातला हायड्रोजन काढतोय आणि स्वतः घेऊन जातोय. मग हा Cl काय झाला? ऑक्सिडायझिंग एजंट झाला कारण की तो हायड्रोजनला काढतोय. आणि H2S, whereas H2S is a reducing agent. Why H2S is a reducing agent? Because H2S is providing H2Cl. ठीक आहे, H2S सबस्टेन्स काय करतोय? तो H ला प्रोव्हाइड करतोय. सो दिस सबस्टेन्स विच इज प्रोव्हाइडिंग हायड्रोजन फॉर रिडक्शन इज कॉल्ड एज reducing agent. So H2S will be reducing agent because it is providing hydrogen to the Cl. कळलं first example? Now we'll go to the second example in which ZNO reacts with C to form Zn plus CO. Zinc oxide ZNO reacts with carbon C to form Zn plus CO. ठीक आहे, आता या केस मध्ये बघा तुम्ही ZNO आणि Zn म्हणजे ZNO मधून फक्त Zn राहिलंय म्हणजे काय झालंय? ऑक्सिजन रिमूव्ह झालंय. ऑक्सिजन काय झालंय? रिमूव्ह झालंय. सो रिमूव्हल ऑफ ऑक्सिजनला काय म्हणणार आहे आपण? रिडक्शन म्हणणार. रिडक्शनच्या डेफिनेशन मध्ये सांगितलं होतं मी रिमूव्हल ऑफ ऑक्सिजन इज ऑल्सो टर्म्ड एज रिडक्शन. सो इन दिस केस ZNO is
converted in Zn where O is being removed. So this is the reduction process. ठीक आहे. तसंच तुम्ही C बघा, C मध्ये O ऍड झालाय म्हणजे C मध्ये O आलाय म्हणजेच काय झालंय ऍडिशन ऑफ ऑक्सिजन. सो ऍडिशन ऑफ ऑक्सिजनला काय म्हणणार आहे आपण ऑक्सिडेशन प्रोसेस. डेफिनेशन ऑक्सिडेशनचं तेच आहे. ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज टर्म्ड एज ऑक्सिडेशन. कळलं. आता C इज द रिड्युसिंग एजंट. वाय C इज रिड्युसिंग एजंट. C रिड्युसिंग एजंट का झाला बिकॉज C इज रिमुव्हिंग O फ्रॉम ZnO. C काय करतोय O ला काढतोय. सो रिड्युसिंग एजंटचं डेफिनेशन असंच होतं ना. रिमूव्हल ऑफ O इज द सबस्टन्स विच रिमूव्स द ऑक्सिजन इज ऑल्सो टर्म्ड एज रिड्युसिंग एजंट. सो C इज रिड्युसिंग एजंट and ZnO is oxidizing agent. Oxidizing agent. Why ZnO is oxidizing agent? Because ZnO is providing oxygen to ZnO is providing oxygen to C. ठीक आहे. ZnO काय करतो त्याच्यातलं ऑक्सिजन काढून C ला देतोय. सो प्रोव्हाइड करतोय ना ऑक्सिजन. ठीक आहे. मग ऑक्सिजन प्रोव्हाइड करतो याला काय म्हणतो आपण ऑक्सिडायझिंग एजंट. कळलं तुम्हाला. अंडरस्टूड व्हॉट डू वी मीन बाय ऑक्सिडेशन, रिडक्शन, ऑक्सिडायझिंग एजंट अँड रिड्युसिंग एजंट्स. ओके. सो नाउ वी विल गो टू द सेकंड टॉपिक which is effects of oxidation in the effects of oxidation reaction in everyday life. everyday life में oxidation reaction चा काय इफेक्ट आहे आपण ते बघूया. ठीक आहे. so what do we mean by corrosion? Corrosion is basically the process in which the metals are eaten up gradually by action of air, moisture or any chemical on the surface of the metal. कोरोजन एक असा प्रोसेस आहे ज्या प्रोसेसमध्ये जो मेटल आहे तो खाल्ला जातोय. दे आर इटन अप. कशाने खाल्ला जातोय बाय दी ॲक्शन ऑफ एअर. ॲक्शन ऑफ एअर म्हणजे हवाचं ॲक्शन, मॉइश्चरचं ॲक्शन और एनी केमिकल. कुठलाही केमिकल त्या मेटल सरफेसवर असला तर ते मेटल खाल्लं जातं आणि या प्रोसेसला आपण म्हणणार आहे कोरोजन. ठीक आहे. सो बेसिकली रस्टिंग ऑफ आयन इज मोस्ट कॉमन एक्झाम्पल फॉर कोरोजन. जे आपलं मेटल गंजतं ना, आपण बघतो ना गंजलेलं मेटल असतं कुठलंही. सो दॅट इज बेसिकली रस्टिंग ऑफ आयन. दॅट इज मोस्ट कॉमन एक्झाम्पल ऑफ कोरोजन. ठीक आहे. तो कोरोजनचा एक खूप चांगला आणि खूप कॉमन एक्झाम्पल आहे. कशाचा एक्झाम्पल आहे कोरोजनचा. Okay, so here is an example of corrosion. So basically in this example, iron is the metal which is oxidized with the help of oxygen present in the air in the presence of water to form hydrated iron oxide. या एक्झाम्पल मध्ये आयन हा मेटल आहे. ठीक आहे. हा जो मेटल आहे हा ऑक्सिडाइज्ड होतोय. कशाने ऑक्सिडाइज होतोय. ऑक्सिजन प्रोव्हाइड केलं जाते. कोण प्रोव्हाइड करतं ऑक्सिजन. एअर प्रोव्हाइड करते. इन द प्रेझेन्स ऑफ कशाच्या वॉटरच्या प्रेझेन्समध्ये. ठीक आहे. In this case, iron is being oxidized by the oxygen provided by the air in the presence of water. पाण्याच्या presence मध्ये to form hydrated iron oxide. कळलं तुम्हाला एक्झाम्पल कोरोजनचा. ठीक आहे. बेसिकली कोरोजन weakens the iron and steel objects or the structure. कोरोजन काय करतो. कुठलाही तुम्ही आयर्न स्ट्रक्चर घ्या किंवा स्टीलचं स्ट्रक्चर घ्या, त्याला जर कोरोजन झालं असेल तर तो काय करतो त्या गोष्टीला वीक करतो. इट weakens the metal or iron structure or metal or iron object. ठीक आहे. and hence reduces the life. ठीक आहे. काय करतो कुठल्याही गोष्टीला तुम्ही बघा कोरोजन झालं असेल तर तो एकतर वीक होतो. ठीक आहे. वीक झाल्यामुळे काय होतं त्याची लाईफ पण कमी होऊन जाते. सो बेसिकली कोरोजन्स weakens the steel and iron object or structures and also reduces their life. त्यांची लाईफ पण कमी करतो. कळलं तुम्हाला कोरोजन. एक एक्झाम्पल पण बघितलं आपण, एक रिएक्शन बघितली आपण, इक्वेशन रिएक्शन बघितली आपण कोरोजनसाठी. नाउ विल सी दी रॅन्सिडिटी. ठीक आहे. आता आपण बघू रॅन्सिडिटी काय असते. सो व्हॉट डू वी मीन बाय रॅन्सिडिटी. सो बेसिकली रॅन्सिडिटी इज द कंडिशन इन विच द फूड सबस्टन्स कंटेनिंग ऑइल अँड फॅट्स. नीट लक्ष देऊन आहे का. Rancidity is the condition in which the food substance containing oil and fat gets oxidized when exposed to the air, which results in unpleasant smell and unpleasant taste. ठीक आहे. रॅन्सिडिटी एक अशी कंडिशन आहे ज्यामध्ये असे फूड सबस्टन्सेस ज्याच्यात ऑइल आणि फॅट्स ह्या दोन पदार्थ ऑइल आणि फॅट्स असणार आहेत. ह्या गोष्टी काय होतं, ह्या फूड काय होतं ते ऑक्सिडाइज्ड होतं. ते कशामुळे ऑक्सिडाइज्ड होतं ते वेन एक्सपोज टू दी एअर म्हणजे हवा लागल्यामुळं ती ऑक्सिडाइज्ड होतात. ते ऑक्सिडाइज ह्याचा रिझल्ट काय होणार आहे. एकदम घाणेरडा वास येणार आहे आणि एकदम घाणेरडा टेस्ट येणार आहे. कळलं रॅन्सिडिटी काय. इट इज बेसिकली द कंडिशन इन विच द फूड कंटेनिंग ऑइल and fats get oxidized when exposed to the air.
कळलं तुम्हाला? हां, नाव हिअर आर सम ऑफ द प्रिव्हेन्शन्स फॉर द रॅन्सिडिटी. हे काही प्रिव्हेन्शन्स आहेत जर तुम्हाला रॅन्सिडिटी कमी करायचे असतील. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं प्रिव्हेन्शन, द फर्स्ट ऑफ द प्रिव्हेन्शन इज बाय ॲडिंग अँटीऑक्सिडंट्स टू द फूड containing oil and fats. What will happen by adding antioxidants? The oxidation will reduce, the oxidation process will reduce. Okay, so antioxidants will prevent the food from the oxidation and from the rancidity. BHA and BHT are some of the examples of the antioxidants. So what do we mean by BHA? BHA is butylated hydroxyaniline and BHT is butylated hydroxytoluene. कळलं? फर्स्ट प्रिव्हेन्शन काय म्हणतोय, बाय ॲडिंग अँटीऑक्सिडंट, म्हणजे असे फूड सबस्टन्सेस ज्याच्यात ऑइल आणि फॅट आहेत त्याच फूड सबस्टन्समध्ये अँटीऑक्सिडंट ॲड करायचे. काय होणार आहे अँटीऑक्सिडंट ॲड केल्यावरती? अँटीऑक्सिडंट ॲड केल्यावरती जो ऑक्सिडेशन प्रोसेस होतो हवेमध्ये एक्सपोज केल्यावरती तो होणार नाहीये किंवा तो कमी होईल. ठीक आहे, आणि हे दोन एक्झाम्पल आहेत अँटीऑक्सिडंट्सचे. BHA मीन्स ब्युटालेटेड हायड्रॉक्सीएनिलीन आणि BHT म्हणजेच ब्युटालेटेड हायड्रॉक्सीटाउलिन. ठीक आहे. सेकंड प्रिव्हेन्शन इज बाय पॅकिंग द fat and oil containing food in nitrogen gas. Second prevention is by packing the fat and oil containing food in the nitrogen gas. If we pack the fat and oil containing food in the nitrogen gas, then oxidation will be reduced because presence of nitrogen will reduce the oxidation. ठीक आहे. नायट्रोजन जर असेल, आता काय म्हणते सेकंड पॉइंट, की जे फॅट आणि ऑइल कंटेनिंग फूड सबस्टन्स आहे त्याला आपण नायट्रोजन गॅसमध्ये पॅक करायचे. काय होतं नायट्रोजन गॅसमध्ये पॅक केल्यावरती, नायट्रोजन हा ऑक्सिडेशन प्रोसेसला होऊच देत नाही. ठीक आहे, नायट्रोजन प्रिव्हेंट्स दी फूड फ्रॉम दी ऑक्सिडेशन प्रोसेस, त्यामुळे म्हणतात ते नायट्रोजन गॅसमध्ये फूडला पॅक करा. त्यानंतर थर्ड प्रिव्हेन्शन विल बी बाय कीपिंग द फूड इन दी रेफ्रिजरेटर. ठीक आहे. what will happen when we will keep the food in the refrigerator? Basically the temperature in the refrigerator is low. ठीक है, so in the low temperature oxidation cannot occur. ठीक है, in the low temperature oxidation cannot occur or the rate of oxidation is decreased. ठीक है, काय होणार आहे, फ्रीजमध्ये रेफ्रिजरेटरमध्ये फूड ठेवल्याने, रेफ्रिजरेटरमध्ये जेव्हा आपण फूड ठेवतो रेफ्रिजरेटर मधला टेम्परेचर काय असतो, कमी असतो, आणि कमी टेम्परेचरमध्ये ऑक्सिडेशन एकतर खूप कमी रेटनी चालत असतो किंवा ऑक्सिडेशन होतच नाही. ठीक आहे, ऑक्सिडेशन नाही झालं की रॅन्सिडिटी नाही होणार आहे. फोर्थ प्रिव्हेन्शन इज बाय स्टोरिंग द फूड इन एअर टाईट कंटेनर. जसं की तुम्ही बघताय आपल्या मार्केटमध्ये कुठेही तुम्ही बाहेर गेले, ऑइल कंटेनिंग जे फूड असतात त्याला आपण एक एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून देतात. वाय द फूड आर स्टोर्ड इन द एअरटाईट कंटेनर? बिकॉज देर इज नो एक्सपोजर ऑफ एअर इन दिस एअरटाईट कंटेनर. एअरटाईट कंटेनरमध्ये काय होणार आहे, एक्सपोजरचं एअर होणारच नाही आहे. इफ देर इज नो एक्सपोजर ऑफ एअर देन देर इज नो एक्सपोजर ऑफ ऑक्सिजन टू द फूड कंटेनिंग फॅट अँड ऑइल, हेन्स देर विल बी नो ऑक्सिडेशन. जर एअरटाईट कंटेनरमध्ये फूड ठेवलं एअरचं एक्सपोजर होणार नाही आहे. जर एअरचं एक्सपोजर होत नसेल तर ऑक्सिजनचं एक्सपोजर होणार नाही आहे. जर ऑक्सिजनचं एक्सपोजर होत नसेल तर तो फूड ऑक्सिडाइज होणार नाही आहे. कळलं? द लास्ट प्रिव्हेन्शन इज बाय स्टोरिंग द फूड अवे फ्रॉम द लाईट. बाय स्टोरिंग द फूड अवे फ्रॉम द लाईट. नाव इफ वी स्टोर द फूड अवे फ्रॉम द लाईट, द absence of the light will reduce the rate of the oxidation. The absence of the light will reduce the rate of ऑक्सिडेशन. म्हणजे जर लाईट नसेल फूडच्या प्रेझेन्समध्ये, लाईट नसली तर काय होणार आहे, रेट ऑफ ऑक्सिडेशन रिड्यूस होणार आहे. ठीक आहे, रेट ऑफ ऑक्सिडेशन रिड्यूस होणार आहे म्हणजे फूड ऑक्सिडाइज व्हायची खूप कमी शक्यता आहे. ठीक आहे, म्हणून लाईटचा एक्सपोजर नसला पाहिजे. ठीक आहे, कळले तुम्हाला आजचे सगळे टॉपिक? आय होप तुम्हाला सगळे टॉपिक कळले असतील. तर तुम्ही आता हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू आता नवीन चॅप्टरमध्ये, कारण की या व्हिडिओसोबत आज आपला हा चॅप्टर संपला आहे.